नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, मी आदिती गावडे. गावडे गजारी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, बरेच दिवस आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो, तर आम्हाला वेळ नव्हता, तर आता वेळ आम्हाला मिळालेला आहे. तर आजपासून आम्ही सुरुवात करतोय. व्हिडिओ येणार आहे पण थोडं लेट येणार आहे. तर सुरेखाला विचारूया आजची रेसिपी कोणती आहे. सुरेखा, आजची रेसिपी कोणती आहे? आजची रेसिपी आहे भरलेलं पापलेट आणि सौंदाळ्याचं सार. तर मंडळी, ही एकदम युनिक रेसिपी आहे. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा रेसिपी बनते आहे, तर बघा आणि कसा व्हिडिओ वाटला तो आम्हाला जरूर कमेंट करून सांगा. सुरेखा, खायची रेसिपी बनवतो आज? आज आणला पापलेट. तो भरला पापलेट बनवूया आपण. मंडळी बघा, आज पापलेट आणलेलं आहे, तर आज आपण त्याचे भरलेले पापलेट बनवणार आहोत. त्यासाठी आपण त्याला असे वेगळे बघा कट मारून आणलेले आहेत. हे बघा पॉकेट कट मारून आणलेले आहेत. हे बघा असे तिन्ही पॉपलेट व्यवस्थित कट मारून आणलेले आहेत. आणि हे आहे सौंदाळी. तर ही सौंदाळी ती फ्राय करणार आहे आणि एकाचा रस्सा करणार आहे. तर मंडळी, आज आपल्या चॅनलवरती तुम्हाला एक वेगळी रेसिपी बघायला मिळणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण मीठ टाकते. बघा, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे मासे. मंडळी बघा, तिने आता मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतले आहेत. बघा एकदम असे शुभ्र दिसत आहेत. स्वच्छ धुवून साफ करून घेतले आणि मस्तपैकी आता मीठ टाकते त्याला. आता मॅरिनेशन करते. मॅरिनेशन साठी ती मीठ टाकते. त्यानंतर ही हळद, आणि हा आहे कोकमचा आगळ. हे लावून सगळं मी आता मॅरिनेशन करून ठेवते. नंतर आपण त्याला पापलेट आपण भरायला जे लागणार साहित्य ते दाखवते. थोडासा आगळ आता लावला की तो आतमध्ये चांगला लागतो ना त्याला. आतल्या बाजूने लावतो. लावणार आहे. तर बघा मंडळी, आतल्या बाजूने पण व्यवस्थित आगळ लावून घेते. आगळामुळे मच्छीला खूप चांगली टेस्ट येते. अशा प्रकारे तुम्ही पण लावून घ्या आणि एकदा आमच्या स्टाईलने करून बघा. नंतर आपण परत त्याला लावणारच आहोत. जेव्हा आगळ किंवा लिंबू तुम्हाला जे तुम्ही खात असाल, तुम्ही आगळ वापरत असाल कोकमचा किंवा लिंबू किंवा तुम्ही चिंच वापरत असाल, तर ते सगळं असं आतमध्ये व्यवस्थित लावून घ्या. पण आगळची टेस्ट इतर याला येणारच नाही. शक्यतो तुम्ही आगळच वापरा. आगळ काही लोकांना समजत नाही. आगळ म्हणजे कोकमचा रस. कोकम भिजत जरी घातली आणि अशी थोडीशी गरम पाण्यात भिजत घालायची आणि ती अशी हाताने चोळायची, मग त्यांचा रस निघतो. गरम पाण्यात भिजत घातली की ती मऊ होतात ना, मग त्याचा रस लावायचा. ते हे आता आपण असं सगळं लावून ठेवून देऊ थोडा अर्धा तास. आता आपण भरलेल्या पापलेटसाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. हे अर्धी वाटी मी खोबरं घेतलं, ओलं खोबरं. हे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं बारीक करून घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. त्याचं एक वाटण करून आपण घेणार आणि मग ते गॅसवर चांगलं शिजवून घेणार. आणि नंतर मग आपण भरलेल्या पापलेटला ते भरलेलं पापलेट म्हणजे आतमध्ये भरणार पापलेट यांच्या. आता आपण सौंदाळ्याचं सार बनवणार, त्यासाठी वाटण करणार आपण. तर त्यासाठी एक साहित्य घेतलेलं आहे. तर ही आहे बेडगी मिरची. बघा, ही बेडगी मिरची आहे, ती पाण्यात भिजत टाकली आहे मी. आणि हे धणे आहेत. बेडगी मिरची आणि धणे मी एकत्र पाण्यात भिजत टाकले, कारण त्यामुळे मग ते मऊ झाल्यामुळे पटकन वाटले जातात. आणि हे इकडे घेतलं आहे एक टोमॅटो, थोडासा बडीशेप 1 चमचा, बडीशेप अर्धा चमचाच आहे. आणि हे लसूण 10-12 पाकळ्या, अर्धा कांदा आणि एक खोबरं. एवढं हे साहित्य घेतलं आहे वाटण्यासाठी. आता त्याची पेस्ट करून घेणार आहेस का? आता त्याचं वाटण पेस्ट करून घेणार.
आता आपण सार बनवून घेऊया सौंदळ्याचं. तर हे टोप ठेवलाय, त्याच्यामुळे तेल टाकते. त्याच्यामध्ये आता फोडणीला टाकणार आहे. 4 लसूण पाकळ्या, थोडासा कांदा, कढीपत्ता 4-5 पाकळ्या, 4-5 पानं कढीपत्ता. हे आपण मग असे साहित्य घेतलं, त्याचं वाटण केलं आहे. तर आता आपण हे वाटण फोडणीला घालतो. थोडंसं अजून पाणी घालणार आहे. हे भांडच धुवून घेणार आम्ही. बघा ही आता ही त्रिफळ टाकते. तर या त्रिफळा म्हणतात की त्याचं तोंड उघडं आहे. तर मालवणीमध्ये असं म्हणतात की जास्त जर एखादा माणूस बडबड करत असेल तर त्याला म्हणतात काय रे त्रिफळासारख्या तोंड उघडा. तर बघा त्रिफळाचं तोंड उघडं आहे. आणि तोंड उघडं म्हणजे काय, त्याच्यामध्ये बी असते. ती सुकल्यानंतर बी बाहेर पडून जाते. त्रिफळ सुकल्यानंतर त्याची बी बाहेर येते आणि मग हे असं ओपन होतं, म्हणून त्याला तसं म्हणतात त्रिफळाचं तोंड उघडं. तर एखादा मालवणी माणूस जास्त बडबड करत असेल तर त्याला असंच म्हणतात, काय रे माय त्रिफळासारख्या तोंड उघडा. तर मंडळी आता तिने ती त्रिफळ टाकलेली आहे. आता मीठ टाकते, मीठ टाकते चवीनुसार. आणि कोकम टाकणार आहेस की नाही? मच्छी टाकायची अजून. आता मंडळी आता त्या अजून मच्छी सोडणार आहे ती. साराला आता उकळी आली, आता मच्छी सोडणार आहे. मच्छी टाकते आता सारामध्ये. सौंदाळे आहे ती, सौंदाळ्याची मच्छी एकदम टेस्टी मच्छी आहे. आमच्याकडे जास्त खात नाही, त्यामुळे आम्ही जास्त, मुलं खात नाही त्यामुळे जास्त टाकत नाही सारामध्ये, बनवत नाही जास्त. फक्त रेसिपीसाठी आणलेली आहे. मुलं खातच नाही मच्छी. हे काय टाकतेस? हे आपला मेन आयटम हाच पाहिजे ना, कोकम. ते कोकम टाकले 4-5. जरा 5 मिनिटं शिजू दे, मच्छी शिजायला वेळ नाही लागत. तर मंडळी आता एक 5-10 मिनिटात हे मच्छीचं सार तयार. किती छान कलर आलाय. आता आपण पापलेटमध्ये भरायचा मसाला तयार करणार आहोत. मग अशी आपण हे वाटण तयार केलं ना, वाटण तयार करून घेतलं बघा. हिरवं वाटण दाखवलं होतं, हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं, त्याचं वाटण तयार केलं. तर ते आता मी चांगलं शिजवून घेणार आहे. पापलेटमध्ये भरण्यासाठी थोडं कोरडं झालं पाहिजे ना, चांगलं आणि कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि ते आपण चांगलं शिजवून घेणार. त्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी हळद, आणि चवीनुसार मीठ टाकते. आणि थोडं लिंबू पिळणार आहे, लिंबूचा रस. चांगलं शिजवून घेणार आता कोरडं होईपर्यंत. हे आता
वाटल्यानुसार कोरडं झालं तर आता आपण हे पापलेटमध्ये भरणार आहोत थंड झाल्यावरती. आता आपण पापलेट फ्राय करणार आहोत. त्यासाठी ह्याच्यामध्ये रवा, तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ आणि आपला मालवणी मसाला टाकला आहे. आता आपण पापलेट फ्राय करणार आहोत. बाहेरचं कोटिंग आहे म्हणजे पापलेट लावण्यासाठी. हो, बाहेरचं कोटिंग. तर हे आपण सारण बनवून घेतलं, ते आता थंड झालं आहे. तर आता पापलेटमध्ये आपण भरून घेऊ. तर हे असं आतमध्ये चांगलं भरायचं. आपण अगोदर त्याला कोकमचं आगळ वगैरे मीठ सगळं लावलेलं आहे. तर हे आता सारण भरून घेते. चांगलं आतपर्यंत भरून घ्यायचं आपण. आणि समुद्राला त्याला वरून लावते असं. आणि इथे एक समुद्राची मच्छी आहे, त्याला असे चिरा मारलेले आहेत. तर त्याच्यामध्ये चिरा म्हणून लागतो मसाला. मग त्याच्या पोटात पण भर फाड आणि मंडळ भागाच्या पोटात पण भरून घेतलंय. तर बघा आता हे पूर्ण भरून झाले आहेत. तर आता ते फ्राय करून घेईल. आता आपण पापलेट फ्राय करून घेऊ. तर हे बघा, हे असं घ्यायचं या रव्यामध्ये. असं दोन्ही साईडने चांगला रवा लागला पाहिजे, गळून घ्यायचं चांगला. फ्राय करून घ्यायचं. जातं दुसरं पण आपण तसंच घेऊ. टाकू आपण. चांगले दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं चांगले.
चांगलं भाजलं पाहिजे. बघा एका साईडला छान भाजलं आहे, तसं बघा दुसऱ्या साईडला भाजलं पाहिजे. बघा मंडळी, भरलेले पापलेट तयार झालेले आहे. या पद्धतीने मंडळी तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. आणि तसेच बाजूला बघा सौंदर्याचं सार पण तयार झालेलं आहे. या पद्धतीने करा तुम्ही आणि आम्हाला नक्की कळवा कसं झालं आहे ते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.